नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं विद्या प्रबोधिनी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती। बँकिंग एक्झाम करंट अफेअर्स सिरीजमध्ये मी संतोष पुन्हा येतो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय। आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 24 मे ते 30 मेपर्यंतच्या ज्या काही न्यूज आहेत करंट अफेअर्सच्या, त्या डिस्कस करणार आहोत। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। आजची आपली जी पहिली न्यूज आहे ती वर्ल्ड टर्टल डे बद्दलची न्यूज आहे, की जो आपण 23 मे रोजी काय करतो की ऑब्झर्व करतो आपण। याच्याविषयी जर आपण अधिक माहिती घेतली तर इथं बघतोय आपण की वर्ल्ड टर्टल डे जो आहे तो आपण 23 मे रोजी सेलिब्रेट करतोय। स्पॉन्सर्ड इयरली सिन्स 2000 बाय अमेरिकन टॉर्टाईज रेस्क्यू, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे इथं की 2000 पासून अमेरिकन टॉर्टाईज रेस्क्यू नावाची जी संस्था आहे त्यांच्याकडनं हा जो दिवस आहे तो दिवस सेलिब्रेट केला जातोय। आणि जे टर्टल्स असतील, कासव असतील, त्यांच्याबद्दलचं नॉलेज इन्क्रीज करणं लोकांच्यामधलं आणि त्यांच्याबद्दल अवेअरनेस पसरवणं हा याचा मेन मोटिव्ह आहे। आणि इथं बघितलं आहे आपण की एनकरेज ह्युमन ॲक्शन टू हेल्प देम सर्वाइव्ह अँड थ्राइव्ह, म्हणजे आपण बघतोय की बऱ्याच याच्यामध्ये त्यांच्या हॅबिटॅटला धोका पोचतो ह्युमन इंटरफेरन्समुळं, तर तो पोचू नये, त्यांच्या सर्वायवरबद्दल अवेअरनेस पोचवण्यासाठी हा दिवस आपण काय करतोय की सेलिब्रेट करतोय। जर आपण थीम बघितली या वर्षीची तर टर्टल रॉक्स ही या वर्षीची थीम असलेली आपल्याला बघायला मिळते। पुढची जी न्यूज आहे ती वर्ल्ड बँक आणि बांगलादेश संदर्भातली न्यूज आहे। वर्ल्ड बँक अप्रूव्ह 600 मिलियन US डॉलर फॉर बांगलादेश, ही इथली महत्वाची न्यूज आहे। आपण जर बघितलं असेल तर पहिल्याच मध्ये बघतोय आपण की बांगलादेशमधल्या 2 प्रोजेक्टसाठी वर्ल्ड बँकेकडनं ही 600 मिलियन US डॉलरची मदत त्यांना देण्यात येत आहे। आपण जर बघितलं तर पुढे याच्यामध्ये तर 1.75 मिलियन पुअर अँड व्हल्नरेबल पीपल ज्या देशामध्ये त्यांच्यासाठी ही मदत दिली जाणार आहे। आणि जे 2 प्रोजेक्ट्स आहेत त्या 2 प्रोजेक्ट्समध्ये आपण जर बघितले की फोकस जो असणार आहे तो यूथ, वुमन, डिसएडव्हान्टेज्ड ग्रुप्स, रिटर्न मायग्रंट वर्कर्स आणि त्यांच्यामध्ये असणारी एम्प्लॉयबिलिटी इन्क्रीज करण्यासाठी, त्यांचा लाईव्हलीहूड अपॉर्च्युनिटीज इन्क्रीज करण्यासाठी हा जो निधी आहे तो निधी खर्च केला जाणार आहे। हे जे 2 प्रोजेक्ट्स आहेत ते आपण बघतोय की इथं म्हणलंय आपण की एम्पॉवर अँड मोबिलाइज रुरल पुअर पीपल, बांगलादेशमधले जे काही गरीब आणि पुअर पीपल आहेत त्यांच्यासाठी आपण बघतोय की त्यांच्यासाठी त्यांच्या एम्पॉवरमेंटसाठी हा निधी खर्च केला जाणार आहे असं आपण बघतोय। तर वर्ल्ड बँकेची ही मदत आपल्याला बांगलादेशला होताना दिसते। पुढची न्यूज आहे ती उत्तराखंडमधून येते। उत्तराखंडचे CM यांनी आपण बघतोय की वात्सल्य नावाची एक नवीन योजना ही लॉन्च केलेली आहे। कोरोनामध्ये ज्यांचे आई वडील एक्सपायर झालेत किंवा ज्यांचे पालक एक्सपायर झालेत अशा अनाथ मुलांच्यासाठी ही योजना उत्तराखंड गव्हर्नमेंटनं आणलेली आहे। जे चीफ मिनिस्टर आहेत तीरथ सिंग रावत उत्तराखंडचे, त्यांनी या स्कीमचे अनाउन्समेंट केलेली आहे। आपण बघतोय की या स्कीमच्या अंतर्गत जे ऑर्फन चिल्ड्रन असणार आहेत त्यांना स्टेटकडून आपण बघतोय की 3000 रुपयेचा मंथली अलाउन्स मिळणार आहे, मेंटेनन्स अलाउन्स त्यांना स्टेटकडनं दिला जाणार आहे। ही फार महत्वाची घोषणा तीरथ सिंग रावत यांनी केली आपल्याला बघायला मिळते। त्यांनी इथं हे पण मेन्शन केलेलं आहे की द गव्हर्नमेंटनं त्यांची काय केली की पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी घेतलेली आहे, ज्यांचे पालक कोविडमध्ये आपण आताच बघितले की जे एक्सपायर झाले होते। आपण बघतोय यासाठी गव्हर्नमेंटनं मुख्यमंत्री वत्सल योजना असं त्या योजनेला नाव दिलेलं आहे। त्याच्या अंतर्गत ह्या ज्या बेनिफिट्स आहेत त्या बेनिफिट्स लोकांच्यापर्यंत प्रोव्हाइड करण्याचं काम होणार आहे। अकॉर्डिंग टू हेल्थ मिनिस्टर जर आपण बघितलं देर आर 5270 ऍक्टिव्ह कोरोना केसेस, जवळपास आपण उत्तराखंडचा विचार केला तर 5270 ऍक्टिव्ह केसेस आहेत। जवळपास 8780 लोकांना डिस्चार्ज दिला गेला आहे आणि 116 डेथ आतापर्यंत झालेल्या आपल्याला बघायला मिळतील। ही जी स्कीम आहे ती स्कीम मे 30 पासून इम्प्लिमेंट केली जाणार आहे अशी माहिती देखील आपल्याला इथं त्यांनी दिलेली बघायला मिळते। पुढची जी न्यूज आहे ती झारखंडमधून न्यूज येते। झारखंडचे CM यांनी अमृत वाहिनी नावाची एक नवीन योजना लॉन्च केलेली आहे। त्या योजनेविषयीची आपण अधिक माहिती घेऊया। आपण बघतोय की जे कोरोना हॉस्पिटल्स आहेत त्यांच्यामध्ये जे बेड्स अवेलेबल असतील त्या बेड्सची ऑनलाईन इन्फॉर्मेशन अमृत वाहिनी या ॲपच्या माध्यमातून झारखंडमध्ये लोकांना मिळणार आहे। जे झारखंडचे चीफ मिनिस्टर आहेत हेमंत सोरेन यांनी या ॲप्लिकेशनचं लॉन्च केलेलं आहे। त्यांनी सांगितलं त्याच्या त्याचबरोबर ह्या ॲप्लिकेशनबरोबर म्हणतो की चॅटबोट अवेलेबल असणार आहे, ज्याच्यामार्फत काय होणार आहे की लोकांना कोरोना व्हायरस संदर्भातली जी काही अधिकची माहिती आहे ती अधिकची माहिती त्यांना प्रोव्हाइड केली जाणार आहे। आणि या ॲपचा वापर करून हॉस्पिटल्समध्ये असणारे बेड्स अवेलेबल किती आहेत, इवन तुम्हाला ऑनलाईनच काय करता येतील की ते बेड्स बुक करता येतील अशी इन्फॉर्म फॅसिलिटी तुम्हाला ह्या ॲपच्या माध्यमातून मिळणार आहे। तर ॲपचं नाव जे असणार आहे त्या ॲपचं नाव आहे अमृत वाहिनी, हे इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे। पुढची जी न्यूज आहे ती अंकुर स्कीम बद्दलची न्यूज आहे।
जी मध्य प्रदेश गव्हर्नमेंटने नुकतीच लॉन्च केली आहे. आणि या स्कीमच्या अंतर्गत आपण बघतोय की मध्य प्रदेश गव्हर्नमेंट काय करतंय की काही अवॉर्ड्स देणार आहे. अवॉर्ड्स कोणासाठी, तर प्लांटिंग ट्रीज, ह्या मान्सून सीझनमध्ये जे लोक झाडं रोपण करतील, झाडांचं संगोपन करतील, अशा लोकांसाठी मध्य प्रदेश गव्हर्नमेंटकडून ही अंकुर स्कीम असणार आहे. त्याच्या अंतर्गत त्यांना अवॉर्ड्स दिले जाणार आहेत. त्या अवॉर्डचं नाव आहे प्राणवायू अवॉर्ड. लक्षात ठेवा की जी लोक काय करतील की अशा ह्या मान्सून सीझनमध्ये झाडं लावून त्यांचं संगोपन करतील, त्यांच्यासाठी हा अवॉर्ड असणार आहे, अशी माहिती आपल्याला मुख्यमंत्र्यांच्याकडून देण्यात आलेली आहे. पुढे जर आपण बघितलं याच्यामध्ये एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन, तर त्यांचं म्हणणं आहे की कुठल्याही ऑक्सिजन प्लांटपेक्षा तर जी झाडं आहेत ती सगळ्यात बेस्ट सोर्स आहेत ऑक्सिजनचा, आणि त्यांना आपण इम्प्रूव्ह करणं काही की गरजेचं आहे. आणि या अंकुर स्कीमखाली प्रामुख्याने तेच होणार आहे की जी जास्तीत जास्त झाडांचं रोपण करणं आणि त्यांचं संगोपन करणं या स्कीम अंतर्गत होणार आहे. पुढची जी न्यूज आहे ती गव्हर्नमेंटसाठी फार महत्वाची न्यूज आहे. ज्या न्यूजच्या अंतर्गत आपण बघतोय की आरबीआयनं जवळपास 99,122 कोटींचा डिव्हिडंड जो आहे तो गव्हर्नमेंटला पे करण्याचं डिसाईड केलेलं आहे. आणि आपण बघतोय की हा जो 99,122 करोडचा सरप्लस डिव्हिडंड आहे तो आता आरबीआयकडनं गव्हर्नमेंटकडे ट्रान्सफर होणार आहे. 10 इयर जर बघितला आपण तर 9 महिन्यासाठीचा, म्हणजे जुलै 2020 ते मार्च 2021 या कालावधीसाठीचा हा जो डिव्हिडंड आहे तो तिकडे पे केला जाणार आहे. अमाऊंट फार मोठी आहे. एस्टिमेटेड जे गव्हर्नमेंटचं होतं की बाबा किती ह्या महिन्यामध्ये किती आपल्याला याच्यातून डिव्हिडंड मिळू शकतो, तर गव्हर्नमेंटच्या एस्टिमेशनपेक्षा देखील जास्त आपल्याला काय मिळतो की हा डिव्हिडंड त्यांना मिळताना दिसतोय. फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामन यांनी असं सांगितलं की जवळपास 53,111 कोटींचा जो निधी आहे तो ट्रान्सफर झालेला आहे. आणि आरबीआयची जी काय नुकतीच मीटिंग झाली होती त्या मीटिंगमध्ये हा डिव्हिडंड गव्हर्नमेंटला ट्रान्सफर करण्याबद्दलचं एकमत झालं होतं. पुढची जी न्यूज आहे ती डॉक्टर जैन गॉडबल यांच्याबद्दलची न्यूज आहे की ज्यांना 2021 टेम्पलटन प्राईज मिळालेलं आहे. द जैन सॉरी जॉन टेम्पलटन फाउंडेशन जी आहे जी काय करते की हे टेम्पलटन प्राईज काय करते डिस्ट्रीब्युट करण्याचं काम करते. तर 2021 साठीचा हा जो प्राईज आहे तो जैन गॉडबल यांना मिळालेला आहे. तर त्यांचं ह्युमॅनिटीबद्दलचं आणि नेचरबद्दलचं जे काही काम आहे त्या कामाच्या सन्मानार्थ त्यांना हा टेम्पलटन अवॉर्ड देण्यात आलेला आहे. ही तर माहिती मिळते जवळपास $1.5 मिलियन इतकी प्राईज मनी असणारा हा प्राईज त्यांना दिला जातोय. टेम्पलटन प्राईजविषयी जर आपण अधिक माहिती घेतली तर हे एक वार्षिक दिला जाणारा हा पुरस्कार आहे जो जिवंत व्यक्तीला दिला जातो. आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण बघतोय की ज्यांनी फार मोठी कामं केली, फिलॉन्थ्रॉपिक व्हर्जन ज्यांचा आहे त्या फिलॉन्थ्रॉपिक व्हिजनच्या अंतर्गत आपण बघतोय की हा अवॉर्ड एस्टॅब्लिश झाला होता. आणि तशाच प्रकारचं काम करणाऱ्या लोकांना, ह्युमन काइंडसाठी काम करणाऱ्या लोकांना, पीससाठी काम करणाऱ्या लोकांना हा टेम्पलटन प्राईज दिला जातो. नेक्स्ट जी न्यूज आहे ती परत चायनामधून येते. चायनानं हायांग 2D हे ओशन ऑब्झर्वेशन सॅटेलाइट आहे ते नुकतंच लॉन्च केलेलं आहे. त्याच्याविषयी आपण अधिक माहिती घेऊया की 19 मे 2021 रोजी चायनानं हे जे ओशन मॉनिटरिंग सॅटेलाइट आहे ज्याचं नाव हायांग 2D किंवा HY 2D असं आहे त्याला ऑर्बिटमध्ये लॉन्च केलेलं आहे. हे जे सॅटेलाइट आहे ते लॉंग मार्च 4B या रॉकेटचा उपयोग करून जुगिंग इथून या सॅटेलाइट लॉन्च साईटवरून काय केलेलं आहे की हे सॅटेलाइट लॉन्च केलेलं आहे. आपण बघतोय की दिस लॉन्च वॉज द 370 बाय द लॉंग मार्च रॉकेट सिरीज एन टाईम, म्हणजे जवळपास 370 हे त्यांचं काय की ऑर्बिटमध्ये पाठवलेलं सॅटेलाइट आपल्याला किंवा त्यांचं सक्सेसफुल लॉन्चिंग असेल आपल्याला बघायला मिळते. पुढची जी न्यूज आहे ती अंडर 17 वुमन वर्ल्ड कप बद्दलची न्यूज आहे की जो 2022 रोजी होणार आहे. आणि आपण बघतोय की हा जो अंडर 17 वुमन फुटबॉल वर्ल्ड कप जो आहे तो इंडियामध्ये होस्ट केला जाणार आहे. ही फार महत्वाची इन्फॉर्मेशन इंडियन स्पोर्ट्स कम्युनिटीसाठी आपल्याला बघायला मिळते. सुरुवातीला आपण बघतो की 2021 ही स्पर्धा भारतामध्ये होणार होती पण कोविड पॅन्डेमिकच्या सिच्युएशनमध्ये काय केलं की ती पोस्टपोन केली होती. आणि आता October 11 to 30 दरम्यान, October 11 to 30 2022 ही स्पर्धा भारतामध्ये कंडक्ट केली जाणार आहे. याच्या आधी आपण जर बघितलं तर भारतानं आपण बघतोय की फिफा अंडर 17 वर्ल्ड कप जो होता 2017 तो होस्ट केला होता. आणि या स्पर्धेला भारतामधून फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला गेला होता लोकांच्याकडनं. आणि तो हिस्टॉरिकल ज्याला म्हटलं जाते की तो अटेंडन्स लोकांनी तिथं दिला होता. पुढे आपण बघतोय की फिफा काउन्सिलनं याच्या आधीच आपण दुसऱ्या काही टुर्नामेंट्स आहेत त्यांची देखील डेट्स अनाऊन्स केलेले आहेत. त्याच्यामध्ये वर्ल्ड कप ऑस्ट्रेलिया न्यूझीलंड 2023 डेट्स देखील त्यांनी याच्यामध्ये अनाऊन्स केलेले आपल्याला बघायला मिळतील. पुढची जी न्यूज आहे ती राम लक्ष्मण यांच्याबद्दलची न्यूज आहे. प्रसिद्ध म्युझिक डिरेक्टर होते आणि त्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. त्यांच्याबद्दलची आपण अधिक माहिती घेऊया.
तर 22 मे 2021 रोजी हे जे प्रसिद्ध म्युझिक डिरेक्टर आहेत राम लक्ष्मण यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या 78व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांच्याविषयी जर आपण अधिक माहिती घेतली तर राम लक्ष्मण यांचं जर खरं नाव बघितलं तर ते विजय पाटील असं होतं. त्यांनी आपण बघतोय की जवळपास 4 दशकांच्यापर्यंत भारताची जी म्युझिक इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये त्यांचं योगदान दिलेलं आहे. आणि राजश्री प्रोडक्शन जे एक मोठं प्रोडक्शन हाऊस आपण बघतो बॉलिवूडमध्ये त्याच्याबरोबर त्यांनी काम केलेलं बघायला मिळतं आपल्याला. आणि मग मैंने प्यार किया असेल, हम आपके है कौन अशासारखे जे लिजेंडरी आणि म्युझिकली चित्रपट होते त्यासाठी त्यांनी म्युझिक दिलेलं आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर आत्ताच्या याच्यामध्ये रिमार्केबल त्यांचं वर्क बघितलं आपण तर एजंट विनोद, 100 डेज, अनमोल, तराना, पत्थर के पूल, हमसे बढ़कर कौन अशा काही चित्रपटांसाठी त्यांनी देखील काम केलेलं बघायला मिळते. त्यांनी जवळपास 200 हिंदी, मराठी आणि भोजपुरी चित्रपटांसाठी संगीत दिलेलं इथं बघायला आपल्याला मिळते. पुढची जी न्यूज आहे ती नॅशनल मिसिंग चिल्ड्रन्स डे बद्दलची न्यूज आहे की जो 25 मे रोजी ऑब्झर्व केला जातो. तर हा नॅशनल मिसिंग चिल्ड्रन्स डे जो आहे तो युनायटेड स्टेट्समध्ये 25 मेला ऑब्झर्व केला जातो 1983 पासून. आणि जे त्यावेळेचे प्रेसिडेंट होते रोनाल्ड रेगन यांनी काय केलं होतं की हा पहिल्यांदा नॅशनल मिसिंग चिल्ड्रन्स डे अनाऊन्स केला होता किंवा प्रोक्लेम केला होता. तेव्हापासून हा कंटिन्युअसली काय केला जातो की सेलिब्रेट केला जातोय. आणि हा इंटरनॅशनल मिसिंग चिल्ड्रन डे बरोबर काय करतोय की हा कोलॅब करतोय. दोघांचं देखील डेट्स काय आहेत की सेमच आहेत, पण इंटरनॅशनल मिसिंग चिल्ड्रन्स डे आहे तो 2001 पासून एस्टॅब्लिश झालेला आपल्याला बघायला मिळतोय. आपण बघतोय की इथे एक पोस्टर दिसतंय, ते पोस्टर जे आहे ते हेडी जेमेनचा प्रेस यांनी तयार केलेलं पोस्टर आहे. आणि ते 2021 नॅशनल मिसिंग चिल्ड्रन डे पोस्टरच्या कॉन्टेस्टच्या त्या काय आहेत की विनर असलेले आपल्याला बघायला मिळतात. नेक्स्ट जी न्यूज आहे ती परत तुम्हाला झारखंडमध्ये येताना मिळते. आणि झारखंड हे स्मार्ट सिटी मिशन जे होतं गव्हर्नमेंटचं, सेंट्रल गव्हर्नमेंटचं, त्याच्यामध्ये पहिल्या रँकला आलेलं आपल्याला बघायला मिळते. फारच महत्वाची गोष्ट आहे झारखंडसाठी. युनियन मिनिस्ट्री ऑफ हाऊसिंग अँड अर्बन अफेअर्स जे आहे त्यांनी हे डिक्लेअर केलेलं आहे की झारखंड जे आहे ते फर्स्ट पोझिशनला आहे कशाच्या रँकिंगमध्ये, तर स्मार्ट सिटीज डेव्हलप करण्याच्या रँकिंगमध्ये. आणि हे मिशन त्यांनी काय केलं की फार सक्सेसफुली रन केलं असं हे युनियन मिनिस्टर ऑफ हाऊसिंग अँड अर्बन यांनी डिक्लेअर केलं आहे. ज्या 100 स्मार्ट सिटीज तयार करणं अपेक्षित होतं आणि देशभरामधल्या 36 स्टेट्स आणि युनियन टेरिटरीमध्ये ह्या तयार करणं अपेक्षित आहे, त्याच्यामध्ये झारखंड पहिल्या क्रमांकावरती येताना आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर जर आपण रांचीचा विचार केला की जी झारखंडची कॅपिटल आहे तर तिचा नंबर जो आहे तो 12व्या क्रमांकावरती इन्क्रीज झालेला आपल्याला बघायला मिळतो ह्या स्मार्ट सिटीच्या एकूण प्रोग्राममध्ये. सो दोन्ही गोष्टी झारखंडसाठी फार महत्वाच्या असलेल्या आपल्याला बघायला मिळतील. पुढची जी न्यूज आहे ती पुढची न्यूज आपल्याला बघायला मिळते टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस बद्दल किंवा ज्याला आपण TCS म्हणतो त्यांच्याबद्दलची न्यूज आहे. तर TCSचा कोड विटा हा जो प्रोग्रॅमिंग कॉम्पिटिशन आहे त्या प्रोग्रॅमिंग कॉम्पिटिशनची गिनीज टायटल फॉर वर्ल्डमध्ये नोंद झालेली आहे. काय महत्वाचं घडलं याच्यामध्ये आपण डिस्कस करतोय की टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस जे आहे ती काय करते की TCS कोड विटा नावाची प्रोग्राम कॉम्पिटिशन भरवते. आणि ही जगातली सगळ्यात मोठी प्रोग्राम कॉम्पिटिशन म्हणून तिची काय झालेली आहे की नोंद झालेली आहे. आपण बघतोय की हे जे सीझन होता आताचा तो 9वा सीझन होता कोड विटा प्रोग्रॅमिंगचा. आणि जवळपास याच्यामध्ये आपण जर बघितलं तर 1,36,054 पार्टिसिपंट्स जवळपास 34 देशांमध्ये होते त्यांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं होतं. आणि म्हणून आपण बघतोय की ह्याला लार्जेस्ट प्रोग्राम कॉम्पिटिशन म्हणून त्याचं गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आपल्याला बघायला मिळते. पुढची न्यूज जी आहे ती डॉक्टर डी नागेश्वर रेड्डी यांच्याबद्दलची न्यूज आहे की ज्यांनी नुकतंच रुडॉल्फ शिल्डर नावाचा अवॉर्ड जो आहे तो अवॉर्ड जिंकलेला आहे. फार प्रेस्टिजियस अवॉर्ड आहे. भारतामधून जर आपण त्यांना विचार केला तर त्यांना पद्मभूषण अवॉर्ड मिळाला होता डॉक्टर रेड्डी यांना. आणि ते चेअरमन आहेत AIG हॉस्पिटलचे. आणि आपण बघतोय की हा जो अवॉर्ड आहे हायेस्ट ऑनर फॉर द अमेरिकन सोसायटी ऑफ गॅस्ट्रो इंटेन्शनल एंडोस्कोपी जे आहे त्याच्याबद्दल हा अवॉर्ड आपल्याला दिलेला बघायला मिळतोय. हा जो अवॉर्ड आहे तर अवॉर्डचे जे ज्यांच्या नावावरून हा अवॉर्ड दिला जातो डॉक्टर शिंडन तर यांना फादर ऑफ गॅस्ट्रोस्कोपी म्हटलं जातं. हे पण इथं फार महत्वाची फॅक्ट आहे जे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यांच्याच नावावरून दिला जाणारा अवॉर्ड हा डॉक्टर नागेश्वर रेड्डी यांना मिळाला आपल्याला बघायला मिळतोय. नेक्स्ट जी न्यूज आहे ती फोपची जी हायेस्ट पेड ॲथलीट्स जी लिस्ट आहे ती रिलीज झाली होती 2021ची. आणि याच्यामध्ये UFC चॅम्पियनशिप जे कॉनर मॅग्रेगर जे आहेत त्यांनी आज आपण बघतोय की टॉप केलेलं बघायला मिळते. 2021ची लिस्ट नुकतीच डिक्लेअर झाली होती. आणि पहिल्यांदाच आपण बघतोय की अल्टिमेट फायटिंग चॅम्पियनशिप जे आहे त्याच्यामधले मिक्स आर्ट मार्शल आर्टमध्ये सुपरस्टार कॉर्नर मॅक्रोगर यांनी त्याच्यामध्ये टॉप पोझिशन मिळालेली बघायला मिळते.
आणि त्यांनी फर्स्ट टाइम, आता बोलू आपण की फर्स्ट टाइम त्यांनी या लिस्टमध्ये त्यांचं स्थान पटकवलेलं आहे. मे 2020 पासून मे 2021 पर्यंत जो काही इन्कम आहे तो याच्यामध्ये काउंट केला गेला होता, आणि या एका वर्षाच्या पिरियडमध्ये त्यांनी जवळपास 180 मिलियन US डॉलरचा इन्कम त्यांनी जनरेट केलेला बघायला मिळतोय. जर आपण लिस्ट बघितली पहिल्या 10 लोकांची, तर आताच आपण बोलले की कॉर्नर जे आहेत ते पहिल्या नंबरवरती 180 मिलियन डॉलर्स येत आहेत. त्यांची कंट्री रिपब्लिक ऑफ आयर्लंड. 2 नंबरला लिओनल मेस्सी जे फुटबॉल खेळतात, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 130 मिलियन डॉलर अर्जेंटिना. 3 नंबरला क्रिस्टियानो रोनाल्डो, 120 मिलियन डॉलर पोर्तुगाल. त्यानंतर डॅक प्रकॉस ज्यांची 107.5 मिलियन डॉलर आहेत युनायटेड स्टेट्समधून, जे अमेरिकन फुटबॉलर आहेत. लिओबॉन जेम्स जे बास्केटबॉल प्लेअर आहेत, 96.5 मिलियन डॉलर युनायटेड स्टेट्स. नेमार फुटबॉलर 95 मिलियन ब्राझील. रॉजर फेडरर टेनिस 90 मिलियन स्विझरलँड. ल्युईस हॅमिल्टन ऑटो रेसिंग 82 मिलियन डॉलर युनायटेड किंगडम. टॉम ब्रॅडी अमेरिकन फुटबॉलर 76 मिलियन युनायटेड स्टेट्स. केविन ड्युरंट बास्केटबॉल 75 मिलियन युनायटेड स्टेट्स. तर हे काही पहिले 10 प्लेयर्सची आपल्याला नावं बघायला मिळतात. नेक्स्ट जी न्यूज आहे ते एका बुक बद्दलची न्यूज आहे. बुकचं नाव आहे इंडिया अँड एशियन जिओपॉलिटिक्स द पास्ट प्रेझेंट, आणि तिचे ऑथर जे आहेत ते ऑथर शिवशंकर मेनन जे की फॉर्मर इंडियन डिप्लोमॅट आहेत. पुस्तकाविषयी जर आपण अधिक माहिती घेतली तर पुस्तक जे आहे ते शिवशंकर मेनन यांच्याबद्दलचं आहे, ज्यांचं नाव भारताच्या एकूण म्हणतो की आपण ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आणि डिप्लोमसीमध्ये फार मोठं आहे, आणि बुर्किंग इन्स्टिट्यूशन यांच्याकडनं हे पुस्तक पब्लिश झालेलं आपल्याला बघायला मिळते. बुकबद्दल जर आपण अधिक माहिती घेतली तर स्वातंत्र्यानंतर भारताची जी काही फॉरेन पॉलिसी आहे त्या फॉरेन पॉलिसीबद्दलचे चेंजेस जे झाले होते आतापर्यंतचे ते चेंजेस, आणि आता इथून पुढचा तो काही वे फॉरवर्ड म्हणतो आपण त्याला फॉरेन पॉलिसीचा, तो या बुकमध्ये डिस्कस केलेला बघायला मिळतो. आपण शिवशंकर मेनन यांच्याविषयी मी आताच बोललो की त्यांनी फॉरेन सेक्रेटरी म्हणून काम केलं आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर 2010 ते 2014 त्यांनी पण मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर म्हणून देखील या महत्त्वाच्या पोस्टवरती काम केलं देखील आपल्याला बघायला मिळते. पुढची न्यूज आहे ती जे भारताचे पहिले, ज्याला आपण म्हणतो की द्रोणाचार्य अवॉर्ड बॉक्सिंगमधले होते, ओपी भरद्वाज यांच्याबद्दलची न्यूज आहे. त्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे, त्या वयाच्या 82व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. पुढे बघतोय आपण त्यांचं की इंडियाचे नॅशनल बॉक्सिंग कोच होते 1968 ते 1989 पर्यंत, आणि त्यांनी नॅशनल सिलेक्टर म्हणून देखील काम केलं आपल्याला बघायला मिळते. पहिले चीफ इन्स्ट्रक्टर फॉर द स्पोर्ट ऑफ द नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ स्पोर्ट इन पटियाला म्हणून त्यांनी काम केलं आपल्याला बघायला मिळते. पुढे बघतोय आपण की त्यांच्याच कोचिंग अंडर इंडियाच्या बॉक्सर्सनी एशियन गेम्समध्ये, कॉमनवेल्थ गेम्समध्ये आणि साऊथ एशियन गेम्समध्ये बरीच मेडल्स जिंकलेले आपल्याला बघायला मिळतात. अचीवमेंट जर त्यांच्या बघितल्या आपण तर त्यांना बेस्ट कोच इन एशिया हा 90s अवॉर्ड मिळाला होता. त्याचबरोबर 1985 त्यांना द्रोणाचार्य अवॉर्ड देखील मिळाला होता, की जो आपण म्हणतो की हायेस्ट अवॉर्ड आहे जे कोचिंगमध्ये असतात त्या लोकांसाठी, हा हायेस्ट अवॉर्ड म्हणत होतो, आणि जो त्यांना 1985 मिळायला बघायला मिळतो. आपण पुढची न्यूज आहे ती वर्ल्ड थायरॉइड डे बद्दलची न्यूज आहे, की जो आपण 25 मे रोजी काय करतो की ऑब्झर्व करतो. आपण बघतोय की ह्याचा जो उद्देश आहे तो उद्देश या डिसीजबद्दलची, डिसीजचा इम्पॉर्टन्स किंवा त्याचं जे काय अर्ली डायग्नोसिस आहे, त्याचं प्रिव्हेन्शन आहे, त्याची ट्रीटमेंट आहे, याच्याबद्दलची अवेअरनेस पसरवण्यासाठी काय केलं जातो की हा डे सेलिब्रेट केला जातो. आणि आपण बघतोय की फार कॉमन आहे जगभरामध्ये, बऱ्याच लोकांच्या मध्ये आपण बघतोय की थायरॉइडचा प्रॉब्लेम्स किंवा थायरॉइडचे सिम्पटम्स आपल्याला असलेले बघायला मिळतात. पुढे जर आपण बघितलं याच्यामध्ये तर 2021 वर्ल्ड थायरॉइड डेची थीम जी आहे ती मदर बेबी आयोडीन, द इम्पॉर्टन्स ऑफ आयोडीन ऑन द वुमन अँड हर बेबी, ही या वर्षीची थीम असली बघायला मिळते. आणि त्याचा मेन जो उद्देश आहे तो प्रेग्नंट वुमन्समध्ये जी आयोडीनची डेफिशियन्सी आहे आणि त्याच्यामुळे उद्भवणारे जे रोग आहेत त्याच्याविषयीची अवेअरनेस पसरवणं हा प्रामुख्याने आपल्याला काय मिळतो की या वर्षीच्या थीमचा किंवा या वर्षीच्या डे सेलिब्रेशनचा उद्देश असलेला बघायला मिळतोय. पुढची जी न्यूज आहे आपली ती पुढची न्यूज आपल्याला बघायला मिळते ब्रिटनमधून येते. ब्रिटनचे आपण बघतोय की ब्रिटननं ग्लोबल पॅन्डेमिक रेडर नावाचा एक नवीन प्लॅन डिक्लेअर केलेला बघायला मिळतो आपल्याला. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन यांच्याबरोबर कोलॅबरेशन करून हा ग्लोबल पॅन्डेमिक रडार फॉर्मेशनचं काम ते करतायत. आणि प्राईम मिनिस्टर जे आहेत ते बोरिस जॉन्सन यांनी नुकतंच काय केलं की हे जी ग्लोबल हेल्थ समिट आहे जी इटलीमध्ये झाली होती की युरोपियन युनियन हेल्ड केली होती त्याच्यामध्ये याची अनाउन्समेंट केलेली बघायला मिळते. तर याच्या अंतर्गत काय केलं जाणार आहे तर इथं बघतोय आपण की सर्व्हेलन्स हब एस्टॅब्लिश केले जाणार आहेत, की जे काय करतील जगभरामधले वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जे काही ज्याला म्हणतो आपण COVID-19 व्हॅरियंट्स असतील किंवा इतर डिसीज असतील त्यांना ट्रॅक करण्याचं काम करतील आणि त्याचं रेकॉर्ड ठेवण्याचं काम करतील, जेणेकरून जगभरातल्या लोकांना त्याची काय मिळेल की माहिती मिळेल. सो अशा प्रकारचं हे ग्लोबल पॅन्डेमिक रडार एस्टॅब्लिश करण्याचं WHO बरोबर कोलॅबरेशनमध्ये बोरिस जॉन्सन यांनी अनाऊन्स केलेलं बघायला मिळतं आपल्याला. नेक्स्ट जी न्यूज आहे ती सोशल मीडियाबद्दलची न्यूज आहे. इंडियन सोशल मीडिया जे फर्म्स आहेत त्यांना आपण बघतोय की
त्यांनी थोडासा टाइम मागितलेला आहे, ज्या गव्हर्नमेंटचे रूल्स आहेत ते गव्हर्नमेंटचे रूल्स ओबे करण्यासाठी. काय आहे नेमकं याच्यामध्ये मुद्दा तो आपण बघतोय की इंटरनेट जे मध्ये काम करणाऱ्या तुमच्या फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, ट्विटर असेल, या थोड्याशा अडचणीमध्ये सापडल्या होत्या. कारण का गव्हर्नमेंटचे जे आय टी रूल्स होते जे फेब्रुवारीमध्ये अनाऊन्स केले होते ते अजून देखील त्यांच्याकडनं ओबे होताना दिसत नाहीयेत. अंडर द इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी इंटरमिडिएटरी गाईडलाईन्स अँड डिजिटल मीडिया इथिक्स कोड रूल 2021 ज्याला आपण आय आर रूल्स मध्ये देखील म्हणतो आपण, प्रिस्क्राइब्ड बाय द सेंटर अंडर सेक्शन 79 ऑफ आय टी ऍक्ट जो आहे त्याच्या अंतर्गत आपण बघतोय की ज्या सगळ्या सोशल मीडिया कंपनीज असतील, ओ टी टी प्लॅटफॉर्म्स असतील ज्यामध्ये नेटफ्लिक्स येतं, अमेझॉन येतं, या सगळ्यांनी एक इथं म्हटलेलं आहे की एक चीफ कंप्लायन्स ऑफिसर अपॉइंट करणं गरजेचं आहे, जो काय करेल की ऑब्जेक्शनेबल जो कॉन्टेंट असेल ह्या सगळ्या साईट्सवरचा, तो ऑब्जेक्शनेबल कॉन्टेंट्स असतील, पोस्ट असतील, ज्या 24 तासांच्या आत काय करायचे की मागे घेणं त्यांना गरजेचं असेल. तर अशीही भारतीय गव्हर्नमेंटची डिमांड आहे, पण त्याला अजून देखील फॉलो करण्यासाठी या लोकांनी काय मागलेलं आहे की थोडीशी टाईम मागलेलं बघायला मिळतो आपल्याला. पुढची न्यूज आहे ती महत्वाच्या अपॉइंटमेंट बद्दलची न्यूज आहे. सुबोध कुमार जयस्वाल आय पी एस जे आहे, त्यांची सीबीआय डायरेक्टर म्हणून काय झाली की अपॉइंटमेंट झालेली आपल्याला बघायला मिळते. तर आपण बघतोय की आय पी एस ऑफिसर महाराष्ट्रामधून आहेत सुबोध कुमार जयस्वाल, आणि त्यांची आता नवीन सीबीआय डायरेक्टर म्हणून त्यांची अपॉइंटमेंट होणार आहे. अपॉइंटमेंट कमिटी जी आहे ती फार पॉवरफुल कमिटी आहे, त्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याचबरोबर चीफ जस्टिस एन व्ही रमन्ना या लोकांनी काय केलं की त्यांच्या नावाची रेकमेंडेशन केलेली आहे. आणि पुढच्या येणाऱ्या 2 वर्षांसाठी आपण काय बघतोय की सुबोध कुमार जयस्वाल हे ॲज अ सीबीआय डायरेक्टर म्हणून काम करताना आपल्याला दिसतील. पुढची न्यूज परत एक महत्वाची न्यूज आहे जी चायनामधून येते. तर योंग लॉंगपिंग हे चायनामधले जे फादर ऑफ हायब्रिड राईस म्हणतो आपण, त्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. 22 मे रोजी त्यांचं निधन झालं आपल्याला बघायला मिळते, जे ॲग्रिकल्चर सायंटिस्ट म्हणून फार जगभरामध्ये विख्यात आहेत, आणि वयाच्या 91 वर्षी त्यांचं निधन होते. त्यांच्याविषयी जर आपण अधिक माहिती घेतली तर त्यांना फादर ऑफ हायब्रिड राईस म्हटलं जाते. तर योंग यांनी वर्ल्ड्स फर्स्ट हाय इल्ड हायब्रिड राईस जी आहे ती तयार केलं होतं 1973 ला, त्याला त्यांनी नाव NAN U No. 2 असं त्यांनी नाव दिलं होतं. आणि त्याच्यानंतर आपण बघतो की त्यांनी परत त्या हायब्रिड राईसमध्ये अपग्रेडेशनमध्ये आणि त्याच्या रिसर्चमध्ये त्यांचं पूर्ण आयुष्य होतलं होतं, आणि त्याची थर्ड जनरेशन त्यांनी तयार केली होती. अचीवमेंट जर बघितलं आपण तर त्यांना 2004 मध्ये वर्ल्ड फूड प्राईज मिळाला होता, की जो की ॲग्रिकल्चर सेक्टरमधला नोबेल प्राईज मानला जातो. 2021 मध्ये त्या लॉंगपिंग यांना रिपब्लिक ऑफ चायनाकडनं जे हायर ज्याला म्हणतो आपण की मेडल ऑफ रिपब्लिक चायना जे आहे ते मिळालं होतं, जे हायर ऑनर आहे तो त्यांना चायनाकडनं दिला गेला होता. ही फार महत्वाची इन्फॉर्मेशन आहे. त्याचबरोबर त्यांचं महत्वाचं काम जर असेल तर सलाईन आणि अल्कलाईन टॉरंट राईस तयार करणं हे त्याच्यामध्ये त्यांचं काम चालू होतं, आणि त्यांचे व्हॅरियंट्स तयार करण्यासाठी त्यांनी प्रयत्न चालू ठेवले होते. नेक्स्ट न्यूज येते ते म्हणजे की गव्हर्नमेंटकडनं परत आपण बघतोय की जे ट्रान्सजेंडर पर्सन आहेत त्यांच्यासाठी 1500 रुपयांची त्यांना काय मिळतोय की आपण मदत असिस्टंट गव्हर्नमेंटकडनं दिली जाणार आहे. या COVID-19 सिच्युएशनमध्ये आपण बघतोय की ट्रान्सजेंडर कम्युनिटी आहे त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात आपण बघतोय की त्यांचे जो काही इन्कम आहे तो इन्कम सोर्स त्यांचा हल्लेला आहे, आणि त्यामुळं बेसिक फूड आणि हेल्थ फॅसिलिटीज मिळवण्यासाठी देखील त्यांना अडचणी येत आहेत. तर ते दूर करण्यासाठी आपण बघतोय की मिनिस्ट्री ऑफ सोशल जस्टिस अँड एम्पॉवरमेंट जे आहे जी काय करते की ट्रान्सजेंडरसाठी ॲज अ नोडल एजन्सी म्हणून काम करते, तर त्यांच्याकडून हा 1500 रुपयाचा अलाउन्स त्यांना दिला जाणार आहे अशी माहिती ह्या मिनिस्ट्रीकडून आपल्याला बघायला मिळते. पुढची न्यूज आहे ती कर्नाटकामधनं येते. कर्नाटकाचे जे सीएम आहेत त्यांनी आपण बघतोय की एक पोर्टल लॉन्च केलेलं आहे आकांक्षा नावाचं. पोर्टलचा उद्देश काय आहे तर जी CSR आहे म्हणजे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी ऍक्टिव्हिटीज आहेत त्यांच्यासाठी आपण काय बघतोय की हे पोर्टल लॉन्च करण्यात आलेलं आहे. चीफ मिनिस्टर BS येडियुरप्पा यांनी ह्या पोर्टलचं इनॉग्रेशन केलेलं आहे. आपण बघतोय की ह्या पोर्टलच्या माध्यमातून काय होणार आहे की ज्या CSR ऍक्टिव्हिटीज असतील त्या CSR ऍक्टिव्हिटीज कॉर्पोरेटसाठी असतील, गव्हर्नमेंटसाठी असतील काय, आणि जे डोनर्स असतील यांच्यासाठी ट्रान्सपरंट होतील की नेमकं त्या CSR फंडमधून नेमकं काय होतंय, काय इम्प्रूव्हमेंट होत आहेत किंवा काय गोष्टी केल्या जात आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचतील. युनायटेड नेशनची एजन्सी UNSPU ही काय करणार आहे की कोलॅबोरेशन करणार आहे, आणि कोलॅबोरेशन करणार कर्नाटक गव्हर्नमेंटबरोबर, आणि त्या कोलॅबोरेशनमधून काय होणार आहे की हा हे जे ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन रन केलं जाणार आहे, आणि त्यामुळे याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी राहण्याची शक्यता फार जास्त आहे. पुढची न्यूज आहे ती अमेझॉनबद्दलची न्यूज आहे. अमेझॉननं आपण बघतोय की MGM जी कंपनी आहे ती कंपनी खरेदी केली आहे, आणि आपण बघतोय की जवळपास 8.545 बिलियन डॉलरचा हा व्यवहार झालेला आहे. जेम्स बॉन्ड फ्रँचायझीसाठी त्यांनी काय केलेलं आहे की हे हा व्यवहार त्यांनी केलेला बघायला मिळतोय. आणि नेटफ्लिक्स जी अमेझॉनची फार मोठी कॉम्पिटिटर मानली जाते OTT प्लॅटफॉर्मसाठी, तर ह्या डीलनंतर असं मानलं जाते की अमेझॉन प्राईम जे अमेझॉनचंच आपण बघतोय की OTT प्लॅटफॉर्म आहे तर तो तगडी कॉम्पिटिशन तयार करू शकतो नेटफ्लिक्ससाठी. आपण बघतोय
की अमेझॉनच्या एकूण व्यवहारामधली ही सेकंड बिगेस्ट डील मानली जाते, कारण याच्या आधी आपण बघतोय की त्यांनी फूड मार्केट, होल फूड मार्केट जे होतं ज्याची डील जवळपास 13.7 बिलियन डॉलरची झाली होती 2017, त्याच्यानंतरची ही सगळ्यात मोठी डील मानली जाते. MGM जी आहे ती मेट्रो गोल्डविन मेयर नावा असं तिचा फुल फॉर्म आहे. जवळपास 1924 तिचं फॉर्मेशन झालं होतं आणि ती एपिक्स केबल चॅनल होल्ड करते किंवा ती ओन करते. फ्रॅगो, विकिंग्स, शार्क टँक सारखे शोज यांनी बनवले आपल्याला बघायला मिळतील. आणि त्यामुळे आता आपण बघतोय की अमेझॉनचा जो OTT प्लॅटफॉर्म आहे तो अजून थोडासा इंक्रीज झालेला बघायला मिळेल आपल्याला. नेक्स्ट जी न्यूज आहे ती एअर अँब्युलन्स बद्दलची न्यूज आहे. ब्लेड इंडिया जी आहे त्यांनी आपण बघतोय की नुकतंच ही एअर अँब्युलन्स नावाची स्कीम लॉन्च केलेली आहे आणि US बेस्ड ही हेलिकॉप्टर ट्रान्सपोर्ट कंपनी, सर्व्हिस कंपनी आहे जी भारतामध्ये सबसिडी म्हणून काम करते. आणि मेडिकल इमर्जन्सीसाठी आपण काय बघतोय की कंट्रीमध्ये ही एअर अँब्युलन्स सर्व्हिसेस ह्या पॅन्डेमिकच्या काळामध्ये ते प्रोव्हाइड करणार आहेत. पुढे बघतोय आपण की याच्यामध्ये ज्या लोकांना ट्रॅव्हल करायचं आहे स्टेट टू स्टेट पण ते त्यांना होमटाऊनला जायचं आहे पण त्यांना काय होत नाही की पॉसिबल होत नाही आहे ह्या सगळ्या पॅन्डेमिकच्या सिच्युएशनमध्ये, तर त्यांना देखील सेफली त्यांच्या होमटाऊनपर्यंत पोहोचण्याची सर्व्हिस ही ब्लेड इंडियाकडनं प्रोव्हाइड केली जाणार आहे. हे देखील इथं महत्वाचं आहे. आपण बघतोय की ही जे सिमलेस सर्व्हिस आहे, बेड टू बेड ट्रान्सफर असेल तुमचा किंवा ह्याच्यामध्ये ज्या मेडिकल फॅसिलिटीज असतील त्यासाठी त्यांनी माय हेल्थ केअर बरोबर त्यांनी कोलॅबरेशन केलेलं आहे. त्यांच्याबरोबर आपण काय बघतोय की ह्या सगळ्या मेडिकल फॅसिलिटीज त्यांना प्रोव्हाइड करण्याचं काम होणार आहे याच्यामध्ये. पुढची न्यूज RBI मधनं येते. RBIचा जो इनोव्हेशन हब आहे त्याच्यामध्ये आपण बघतोय की राजेश बन्सल यांची ॲज अ CEO म्हणून अपॉइंटमेंट झालेली आपल्याला बघायला मिळते. तर हा जो बघतोय आपण की RBI इनोव्हेशन हब जो आहे तो ऑगस्ट लास्ट इयरमध्ये एस्टॅब्लिश झाला होता आणि त्याचं काम काय तर फायनान्शियल सेक्टर्समध्ये आणि जे नवीन इनोव्हेशन्स असतील, टेक्नॉलॉजी असतील ह्याच्यासाठी रेकमेंडेशन देणे हा या हबचा मेन हेतू आहे. बन्सल यांच्याविषयी जर आपण बघितलं तर युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडिया ज्याला आपण UIDAI म्हणतो आपण, आधारचं म्हणतो आपण, त्याच्यामध्ये त्यांनी ॲज अ टीम मेंबर म्हणून काम केलं बघायला मिळते. RBIच्या पाठीमागच्या बऱ्याच कमिटीमध्ये त्यांनी काम केलं बघायला मिळते. त्याचबरोबर गव्हर्नमेंटला देखील टेक्नॉलॉजी, फायनान्शियल इन्क्लुजन, पेमेंट सिस्टम याबद्दल त्यांनी बऱ्याच वेळोवेळी रेकमेंडेशन केलं बघायला मिळतील. त्याचबरोबर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सिस्टम जी होती त्याच्यासाठी देखील त्यांनी काम केलेलं बघायला मिळते. सो तगडा अनुभव त्यांना या क्षेत्रामध्ये आहे, आता ते RBIच्या इनोव्हेशन हबमध्ये काम करताना बघायला मिळते. नेक्स्ट न्यूज जी आहे ती अमर्त्य सेन यांच्याबद्दलची न्यूज आहे. स्पेनचा हायेस्ट अवॉर्ड त्यांना मिळायला बघायला मिळतो आपण सोशल सायन्स बद्दलचा. तर भारताची इकॉनॉमिक्स आणि जे नोबेल पारितोषिक विजेते आहेत तर त्यांना स्पेनचा टॉप प्रिन्सेस ऑफ स्ट्रीस अवॉर्ड जो आहे तो त्यांना मिळालेला आहे सोशल सायन्स या कॅटेगरीमध्ये. जवळपास 41 कॅन्डिडेट्स होते वेगळे 20 देशांच्यामधून, तर त्यातून हा अवॉर्ड अमर्त्य सेन यांना दिला गेलेला आपल्याला बघायला मिळतोय. त्यांना 1998 इकॉनॉमिकसाठीचं नोबेल प्राईज मिळालं देखील आपल्याला माहिती असेल. पुढची जी न्यूज आहे ती आयसबर्ग बद्दलची न्यूज आहे. ब्रिटिश अँटार्क्टिक सर्वे जे आहे त्यांनी नुकतंच असं आयडेंटिफाय केलेलं आहे की जगातला सगळ्यात मोठा आयसबर्ग जो होता अँटार्क्टिकामधला तो थोडासा ब्रेकडाऊन झालेला बघायला मिळतोय. तर ह्या मॅसिव्ह चंकचं नाव जे आहे त्याचं नाव आहे A76 असं त्याचं नाव आहे आणि अँटार्क्टिकामधनं तो तुटलेला बघायला मिळतोय आपण. तर आत्तापर्यंतचा हा सगळ्यात मोठा जगातला आयसबर्ग असल्याचं मानलं जाते. पहिल्यांदा आपण बघतोय की ब्रिटिश अँटार्क्टिक सर्वे करणं हा स्पॉट झाला होता आणि नंतर आपण बघतोय की US नॅशनल आईस सेंटरकडनं त्याचं कन्फर्मेशन दिलं होतं, त्यांच्या सेंटिनल 1A सॅटेलाइटकडनं हे कन्फर्मेशन झालं की हा आयसबर्ग तुटलेला आहे. आणि आपण जर बघितलं तर ह्या आयसबर्गची लांबी रुंदी जर बघितली आपण तर जवळपास 170 किलोमीटर लांब आणि 25 किलोमीटर रुंद असा तो आयसबर्ग आहे. तो जगातला सगळ्यात मोठा आयसबर्ग आहे. तुम्ही ह्या इमेजमध्ये तो कसा प्रकारचा तुटलाय किंवा कुठून तुटलाय तो तुम्ही तो बघू शकता. पुढची न्यूज आहे ती मोहाली इंटरनॅशनल हॉकी स्टेडियमबद्दलची न्यूज आहे की ज्यांना नुकतंच आपण बघतोय की त्या मोहाली इंटरनॅशनल हॉकी स्टेडियमचं नामकरण बलबीर सिंग असं त्या स्टेडियमचं नाव करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय की त्यांच्या फर्स्ट डेथ अनिव्हर्सरी निमित्त आपण काय केलं आहे की मोहाली इंटरनॅशनल क्रिकेट हॉकी स्टेडियमचं नाव हे चेंज केलेलं आहे आणि त्यांचाच पुतळा देखील आपण बघतो की स्टेडियमच्या एंट्रान्सला बसवलेला बघायला मिळतो आपल्याला याच्यामध्ये. बलबीर सिंग यांच्याविषयी जर आपण अधिक माहिती घेतली तर भारताच्या ऑलिम्पिक मेडल विजेत्या टीमचे ते पार्ट होते. आपण बघतोय की डिटेल इन्फॉर्मेशन जर घेतली आपण तर ऑलिम्पिक गोल्ड मेडल जे लंडनमध्ये मिळालं होतं 1948 त्या टीमचे ते पार्ट होते. हेन्सिंकी 1952 त्याच्या देखील ते पार्ट होते, ॲज अ व्हाईस कॅप्टन म्हणून त्यांनी काम केलं होतं. आणि मेलबर्न 1956 या ठिकाणी तिने आपण बघतोय की ॲज अ कॅप्टन म्हणून तिने काम केलं होतं. सो महत्वाच्या पोझिशनवरती तिने काम केलेलं आहे किंवा पोस्टवरती ते होती त्याच्यामध्ये इंडियन टीममध्ये. त्यानंतर आपण बघतोय की
1975 ला जे भारताच्या टीमने जो वर्ल्ड मेडल जिंकलं होतं, वर्ल्ड कप जिंकला होता, तर त्याचे ते मॅनेजर, त्या टीमचे ते मॅनेजर असले आपल्याला बघायला मिळते. आणि त्यांनी आपण की डायरेक्टर ऑफ स्पोर्ट्स डिपार्टमेंट पंजाब या ठिकाणी त्यांनी काम केलं बघायला मिळते. सो त्या स्टेडियमला त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नाव देण्यात येते आपल्याला बघायला मिळते. पुढची जी न्यूज आहे ती वीर चक्रावडी पंजाब सिंग यांच्या निधनाबद्दलची न्यूज आहे. आपण बघतोय की 23 मे 2021 रोजी पंजाब सिंग यांचं निधन झालेलं आहे. ते 79 वर्षाचे होते. पंजाब सिंग यांच्याबद्दलची आपण जर अधिक माहिती घेतली तर 1971 जे इंडिया पाक वॉर होतं पूंछमधलं, त्याचे ते हिरो, बॅटल ऑफ हिरो मानले जातात ते. त्यानंतर ते डायरेक्टर ऑफ सैनिक वेलफेअर हिमाचल प्रदेश म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर इंडियन एक्स सर्व्हिस लीग हिमाचल प्रदेशचे ते व्हाईस प्रेसिडेंट म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि 6th बटालियन ऑफ द 6th सिख रेजिमेंट म्हणून देखील त्यांनी काम केलेलं बघायला मिळतं आपल्याला. अचिव्हमेंट जर बघितलं आपण तर 1971 त्यांना हा वीर चक्र अवॉर्ड, जो हायेस्ट गॅलंटरी अवॉर्ड म्हणतो आपण, तो त्यांना प्रेझेंट करण्यात आला होता. नेक्स्ट जी न्यूज आहे ती ग्युलमोरो लासो यांच्याबद्दलची न्यूज आहे, की ज्यांनी इक्वेडोरचे प्रेसिडेंट म्हणून त्यांनी आता नुकतंच काय म्हणून आपण की त्यांनी शपथ घेतलेली आहे. त्यांच्याविषयी आपण अधिक माहिती घेतली तर भारत देशाचे पहिले ते राईट विंग लीडर आहे. आपण जर इक्वेटरचा इतिहास बघितला तर इक्वेटरमध्ये फार पूर्वीपासून ही लेफ्ट विंगची सत्ता आहे. आणि आता ते बघतोय आपण की 14 वर्षामध्ये पहिल्यांदाच काय होते की राईट विंगचा एखादा व्यक्ती काय होतो की तिथं प्रेसिडेंट बनतोय. त्यांनी लेफ्ट विंगचे इकॉनॉमिक जे होते अँड्रेस आर्जू यांचा पराभव केलेला आपल्याला बघायला मिळतोय. पुढची न्यूज बघतोय आपण ती परत तुम्हाला टीसीएस बद्दल मिळते. टीसीएस लेबल्ड ॲज बेस्ट बिग कंपनी टू वर्क फॉर इन द युके, तर युनायटेड किंगडममध्ये काम करणारी मोठ्या कंपनीच्या लिस्टमध्ये आपल्याला बघतोय की टीसीएसचं नाव आलेलं आपल्याला बघायला मिळते. तर एका अनोनिमस संस्थेकडून केलेल्या सर्वेमध्ये आपण बघतोय की कल्चर, वर्क कल्चर, एन्व्हायरमेंट, लिडरशिप, वेलबिईंग, डायव्हर्सिटी या गिविंग बॅक टू द कम्युनिटी अशा सगळ्या फॅक्टर्सचा विचार जर केला आणि ज्या कंपनीमध्ये जवळपास 2000 पेक्षा जास्त एम्प्लॉईज काम करते तर अशा ह्याच्यातून निवडल्या गेलेल्या जवळपास 25 ऑर्गनायझेशनच्या लिस्टमध्ये टीसीएसचं नाव आलेलं आपल्याला बघायला मिळते. टीसीएसविषयी जर आपण अधिक माहिती घेतली तर भारतामध्ये सगळ्यात मोठी आणि मल्टीनॅशनल कंपनी आहे जी काय करते की कन्सल्टन्सी सर्व्हिसेसमध्ये काम करते. सीईओ जर आपण आता बघितले तर राजेश गोपीनाथ हे तिथे सीईओ म्हणून काम करताना बघायला मिळतील. आणि हेडक्वार्टर जे आहे ते मुंबईमध्ये असलेलं आहे आपल्याला. पुढची न्यूज आहे ती झेटा बद्दलची न्यूज आहे. झेटा बिकम्स 40th इंडियन युनिकॉर्न इन 2021. तर आपण बघतोय की बँकिंग टेक्नॉलॉजी स्टार्टअप जे आहे झेटा, तर त्याला जापानीज इन्व्हेस्टमेंट मेजर सॉफ्टबँक यांच्याकडनं जवळपास 250 मिलियनचं त्यांना फंड रेज झालेलं आहे. आणि त्यांचं जे व्हॅल्युएशन आहे ते व्हॅल्युएशन जवळपास 1.45 बिलियन पर्यंत पोहोचलेलं आहे अशी माहिती आपल्याला को फाउंडर जे आहे ते भाविन टुकारे यांच्याकडे मिळायला बघायला मिळते. आणि झेटा जे आहे ते 14वं स्टार्टअप आहे जे ज्यांनी काय केलेलं आहे की 1 बिलियनचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते व्हॅल्युएशन क्रॉस केलं बघायला मिळते 2021 मध्ये. सॉफ्ट बँककडनं आपण बघतोय की हे त्यांना ती त्यांच्यासाठी फंड रेज झालेलं आहे आणि ते आता युनिकॉर्न स्टेटस जे आहे ते झेटाला मिळालेलं बघायला मिळते. आपण झेटाविषयी जर आपण अधिक माहिती घेतली तर 41 वर्षाचे जे भाविन आहेत त्यांनी वयाच्या 10व्या वर्षी कोडिंग स्टार्ट केलं होतं आणि जवळपास 18व्या वर्षी ते उद्योगपती म्हणून पुढे आले होते. आणि झेटा जे आहे ते त्यांनी 2015 मध्ये लॉन्च केलेलं आपल्याला बघायला मिळते. पुढची न्यूज आहे ते एनपीसीआय बद्दलची न्यूज आहे. एनपीसीआय कडून आपण बघतोय की पेकोर बरोबरची एक पार्टनरशिप होते आणि त्याच्याद्वारे ते काय करतात की कॉन्टॅक्टलेस जे पेमेंट्स आहेत त्याची सुरुवात ते भारतामध्ये करतायत. आपण बघतोय की नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडिया आणि जी तुर्कीश ग्लोबल पेमेंट सोल्युशन्स कंपनी आहे पेकोर यांनी यांची जी पार्टनरशिप आहे या पार्टनरशिपच्या माध्यमातून आपण काय बघतोय की कॉन्टॅक्टलेस पेमेंट जे आहेत, पेमेंट सिस्टम जे आहे ती भारतामध्ये लवकरच सुरू होताना दिसते. आणि याचा वापर करून रुपे सॉफ्ट पीओसी सिस्टमचा वापर होणार आणि जे व्यापार आहेत त्यांना काय होणार आहे की 5000 पर्यंतचे जे पेमेंट आहेत ते फक्त टॅपवरती, ज्याला म्हणतो आपण कॉन्टॅक्टलेस पेमेंट म्हणतो आपण, फक्त एका टॅपवरती ही 5000 रुपयांपर्यंतचे पेमेंट जे आहेत ते पेमेंट्स करता येणार आहेत. लवकरच याची सुरुवात होताना आपल्याला बघायला मिळते. जर ज्या स्मॉल स्केल इंडस्ट्रीज असतील त्यांना देखील आपण बघतो की याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणारा दिसणार आहे. पुढची न्यूज आहे ती इस्रायलमधून न्यूज येते. तर डेव्हिड बानिया यांच्या आपण होते की इस्रायलची जी सिक्रेट सर्व्हिस एजन्सी आहे मोसाद याच्या चीफ म्हणून त्यांचे अपॉइंटमेंट होते. जे पंतप्रधान आहेत बेंजामिन नेत्यानू यांनी नुकतेच काय केले की डेव्हिड बानिया यांची नेक्स्ट मोसादचे चीफ म्हणून त्यांची काय केली की अपॉइंटमेंट केली आहे. या अपॉइंटमेंटमध्ये आपण बघतो की पंतप्रधान बेंजामिन नेत्यानू असतील, अटॉर्नी जनरल तुमचे असतील आणि जे आउटगोईंग मोसाद चीफ होते योसी चॉन यांनी त्या मेंबर सिलेक्ट मेंबर म्हणून काम केलं होतं. आणि त्यांनी आता काय बघतोय आपण की एकत्रितरित्या डेव्हिड बानिया यांची अपॉइंटमेंट केलेली बघायला मिळते आपल्याला. पुढची जी न्यूज आहे ती
WHO आणि स्वित्झर्लंड यांच्याबद्दल जी न्यूज आहे की दोघं मिळून काय करतात की परत एक बायोहोप फॅसिलिटी प्रोव्हाइड करण्याचं काम करतायत. तर आपण बघतोय की 25 मे 2021 रोजी त्यांनी हा मेमोरंडम साईन केलेला आहे आणि याच्यातून ते बायोहोप फॅसिलिटी जे आहे ती पॅथोजन स्टोरेज आणि शेअरिंग अनालिसिससाठी ते एस्टॅब्लिश करताना आपल्याला बघायला मिळते. COVID-19 पॅन्डेमिकच्या सिच्युएशनमध्ये आपण बघतोय की ह्याच्यामध्ये ह्या बायोहॅपचं किती इम्पॉर्टन्स आहे, जे आपण बघतोय की इन्फॉर्मेशन असेल त्याची काय करणं की कलेक्ट करणं आणि ती सगळ्यांच्या बरोबर शेअर करणं असेल. त्याच्यामध्ये आपण बघतोय की जे एनेबल जे पार्टिसिपंट स्टेट्स असतील त्यांना ह्याच्यामध्ये बायोसेफ्टी असेल, बायोसिक्युरिटी असेल, अशा काही ज्या गोष्टी आहेत, ॲप्लिकेबल गोष्टी असतील याचा याच्यामधून यूज होताना दिसणार आपल्या याच्यामध्ये. पुढची न्यूज आहे ती फ्रीडम फायटर HS दोरस्वामी यांच्याबद्दलची न्यूज आहे, ज्यांचं नुकतंच निधन झालेलं आपल्याला बघायला मिळते, जे 103 वर्षांचे होते. त्यांच्याविषयी आपण जर अधिक माहिती घेतली तर त्यांचा जन्म 1918 बेंगलुरुमध्ये झाला होता. क्विट इंडिया मुवमेंट जी झाली होती त्याच्यामध्ये त्यांनी पार्टिसिपेट केलं होतं आणि त्यामध्ये त्यांना 14 महिन्यांचा कारावास भोगावा लागला होता. आणि पुढे बघतोय आपण की त्यांनी जर्नलिस्ट म्हणून देखील काम केलेलं आहे. पुरावाणी ह्याच्यामध्ये त्यांनी काम केलं आपल्याला बघायला मिळते. अचीवमेंट जर बघितलं आपण तर त्यांना सेवा अवॉर्ड, गांधी सेवा अवॉर्ड 2017 दिला गेला बघतोय आपण. त्यानंतर 2018 त्यांना बसव पुरस्कार देखील जाहीर करण्यात आला कर्नाटक गव्हर्नमेंटकडनं आणि 2019 त्यांना रामनाथ गोयंका एक्सलन्स इन जर्नलिझम अवॉर्ड देखील त्यांना मिळाला होता. लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड देखील त्यांना दिला गेला बघायला मिळतो आपल्याला. पुढची जी न्यूज आहे ती इंटरनॅशनल डे फॉर ऍक्शन फॉर वुमन हेल्थसाठी ही न्यूज जो डे आहे त्याच्याबद्दलची ही न्यूज आहे, जो आपण 28 मे रोजी सेलिब्रेट करतो किंवा ऑब्झर्व करतो आपण. 1987 त्याची काय झाली की सुरुवात झालेली आहे. खास करून याचा जो यावर्षीची थीम जी आहे ती थीम आहे 2021 कॉल फॉर ऍक्शन अशी आपल्याला ही थीम असलेली बघायला मिळते. उद्देश जो आहे तो जो वुमन हेल्थ आहे त्या वुमन हेल्थकडं गव्हर्नमेंट लिडर्स जे आहेत त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आपण काय बघतोय की हा डे आपण सेलिब्रेट करताना बघतोय आपण. लॅटिन अमेरिकन आणि कॅरिबियन वुमन हेल्थ नेटवर्क जे आहे आणि वुमन ग्लोबल नेटवर्क फॉर रिप्रोडक्टिव्ह राईट्स अशी ज्या 3 संस्था आहेत त्या 3 संस्था मिळून काय करतात की एक सक्सेसफुल कॅम्पेन लॉन्च करतात जे वुमन हेल्थबद्दल प्रामुख्याने काय करेल की काम करेल. सो या वीकच्या ज्या करंट अफेअर्सच्या न्यूज आहेत त्या आपल्या डिस्कस करून झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही शंका असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. थँक्यू व्हेरी मच मित्रांनो.